इयत्ता 11वी विषय चिटणीसाची कार्यपद्धती. त्याच्यामधील प्रकरण आहे 6 कंपनीचे संचालक व मुख्य व्यवस्थापकीय कर्मचारी. बघा आता विद्यार्थ्यांनो, आपण मागच्या लेसनमध्ये पाहिलं कंपनीचे संचालक. कंपनीचे संचालक म्हणजे काय? तर कंपनीचे संचालक म्हणजे काय, तर कंपनीच्या कार्याची दिशा ठरवण्यासाठी व त्यावर देखरेख ठेवण्यासाठी काय केलेलं असतं, जी नियुक्त केलेली व्यक्ती असते तर तिला काय म्हणायचं, कंपनीचे संचालक. हे कंपनीचे जे संचालक असतात तर ते वेगवेगळ्या विभागावर वेगवेगळे काय केलेले असतात, नेमलेले असतात. त्याचबरोबर हे जे कंपनीचे संचालक असतात तर ते कंपनीचे काय करत असतात, व्यवस्थापन पाहत असतात. म्हणजे कंपनीचे सभासद म्हणजे काय, तर कंपनीचे भाग खरेदी करणारी व्यक्ती म्हणजे भागधारक म्हणजे काय, सभासद. हे सभासद काय असतात, कंपनीचे मालक असतात. त्याचबरोबर कंपनीमध्ये मालकी व व्यवस्थापन यांचं काय असतं, संपूर्ण विभक्तीकरण केलेलं असतं. मग हे कंपनीचे विभक्तीकरण मालक आणि कोणाच्यात व्यवस्थापन करणारे जे असतात म्हणजे कंपनीचे संचालक व कंपनीचे सभासद यांच्यामध्ये काय केलेलं असतं, संपूर्ण विभक्तीकरण केलेलं असतं. त्याचबरोबर व्यवस्थापन व नियंत्रण करण्यासाठी काय केलेलं असतं, एका मध्यस्थाची गरज असते. मग हे कंपनीचे व्यवस्थापन व नियंत्रण कोण पाहत असतं, तर कंपनीचे संचालक पाहत असतात. थोडक्यात संचालक म्हणजे काय, तर कंपनी संचालक मंडळात नियुक्त केलेले संचालक. त्याचबरोबर आपण पाहिलं की सार्वजनिक कंपनीत किमान 3 संचालक आवश्यक असतात. त्याचबरोबर खाजगी कंपनीमध्ये 2 किमान संचालक आवश्यक असतात. त्याचबरोबर एक व्यक्ती कंपनीमध्ये 1 संचालक आवश्यक असतो. त्याचबरोबर संचालक होण्यासाठी काय करावं लागतं, तर कंपनीचं संचालक कोण बनू शकतं, तर फक्त व्यक्तीच एक संचालक पदासाठी काय करू शकते, अर्ज करू शकते. त्याचबरोबर त्या व्यक्तीला काय केलं जातं, जर त्या व्यक्तीने ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्या व्यक्तीला काय दिला जातो, संचालक ओळख क्रमांक दिला जातो. मग हे संचालक ओळख क्रमांक म्हणजे काय, तर ते आज आपण अभ्यासणार आहोत. बघा आता, संचालक ओळख क्रमांक म्हणजे काय. विद्यमान संचालक किंवा ज्या व्यक्तीला संचालक बनायचे आहे त्यांना हा काय केला जातो, विशेष क्रमांक दिला जातो. त्याचबरोबर प्रत्येक संचालकास काय करतात, हा क्रमांक मिळवणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर एकाच संचालक ओळख क्रमांकावर एक व्यक्ती विविध कंपन्यांमध्ये काय करू शकते, संचालकपदी राहू शकते. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीने काय केले असतं, संचालक पदाचा राजीनामा दिला असेल तरी सुद्धा काय करायचं, तो जो संचालक क्रमांक असतो तो काय होतो, तर रद्द होत नाही. त्याचबरोबर संचालक ओळख क्रमांकासाठी काय करावं लागतं, ऑनलाईन अर्ज करावा लागतो. मग हा ऑनलाईन अर्ज करत असताना काय करावं लागतं, त्याच्यामध्ये आपली जी माहिती असते, पर्सनल इन्फॉर्मेशन, ती काय करावी लागते, त्यामध्ये भरावी लागते. मग त्यासाठी काय असतं, तर आपला फोटो असतो, त्याचबरोबर निवासी पुरावा असतो, त्याचबरोबर नोटरीप्रमाणे नमूद केलेला एखादं अर्ज म्हणजे कशाचा, रहिवासी दाखला, तर त्याच्यासाठी काय करावा लागतो, आवश्यक असतो. त्याचबरोबर कंपनीचे दस्तऐवज काय करतात, ऑनलाईन दाखल करण्याकरता संचालक ओळख क्रमांकाची आवश्यकता असते. त्याचबरोबर ज्या दस्तऐवजावर काय करतात, संचालक स्वाक्षरी करतात त्यावर काय करतात, संचालक ओळख क्रमांक असणं आवश्यक असते. हे झालं संचालक ओळख क्रमांक म्हणजे काय. त्याचबरोबर ह्या संचालक ओळख क्रमांकाचे महत्त्व आपण पाहणार आहोत. बघा आता, संचालक ओळख क्रमांक म्हणजे ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीने काय केले जातो, संचालक पदासाठी अर्ज केल्यानंतर त्या व्यक्तीला काय करतात, एक परमनंट नंबर दिला जातो. ज्याप्रमाणे आपण एखाद्या कॉलेजमध्ये एखाद्या संस्थेमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर आपल्याला काय करतात, आपला आयडेंटिटी नंबर आपल्याला दिला जातो. त्याचबरोबर आपण कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर आपल्याला काय करतात, एक रजिस्टर क्रमांक आपल्याला दिला जातो. म्हणजे आपली तिथं नोंद झाल्यानंतर आपल्याला एक परमनंट नंबर दिला जातो. तो परमनंट नंबर आपण जोपर्यंत त्या कॉलेजमध्ये त्या संस्थेमध्ये आहोत किंवा आपण त्या कॉलेजमध्ये शिकत आहोत तोपर्यंत तो परमनंट नंबर काय आपला एकच
राहतो, तो बदलत नाही. जरी आपण ते कॉलेज सोडून गेलो तरी पण ते परमनंट जो नंबर असतो, फॉर एक्झाम्पल रजिस्टर नंबर, त्याच्यावर काय केलं जातं, आपली पर्सनल जी माहिती असते तर ती काय केली जाते, फिलअप केलेली असते. त्यावरून काय कळतं, आपण त्या कॉलेजमध्ये कधी ॲडमिशन घेतलं किंवा आपण त्या शाळेमध्ये कधी ॲडमिशन घेतलं. त्याचबरोबर आपण तिथे म्हणजे आपण राहतो कुठे, आपला फोन नंबर काय, हे सगळं ते काय केलं जातं, त्याच्यामध्ये नोंद केलेलं असतं. आता आपण थोडक्यात पाहूया संचालक ओळख क्रमांकाचं महत्त्व. बघा, आता संचालक ओळख क्रमांकामुळं काय होतं, जे गुंतवणूकदार असतात तर कंपनीच्या उच्चस्तरीय व्यवस्थापनाची त्याच्यामुळे रचना कळते व ते अचूक निर्णय घेऊ शकतात. त्याचबरोबर जे सार्वजनिकरित्या पैसे उभे करून काय केले असतं, त्यानंतर एखादी कंपनी गायब झाल्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या हाताळण्यास याची काय होत असते, मदत होत असते. यामुळे संचालकांनी केलेले गुन्हे शोधण्यास व हाताळण्यास काय होते, मदत होत असते. संचालक ओळख क्रमांकामुळे काय होतं, एखाद्या व्यक्तीची नोंद किंवा एखाद्या व्यक्तीची माहिती शोधायची असेल तर या संचालक ओळख क्रमांकामुळे आपल्याला माहिती शोधणं शक्य होतं. त्याचबरोबर एखादी समस्या आली तर त्या समस्या हाताळण्यासाठी किंवा त्या व्यक्तीचे मागील रेकॉर्ड पाहण्याचे आपल्याला काय होतं, या संचालक ओळख क्रमांकाचा उपयोग होत असतो. त्याचबरोबर आपण पहिले संचालक ओळख क्रमांक म्हणजे काय, आणि आता आपण पाहणार आहोत संचालकांचे प्रकार. बघा, आता संचालकांचे प्रकार, त्याच्यामध्ये प्रथम संचालक, आवर्ती संचालक, त्याचबरोबर अतिरिक्त संचालक, पर्यायी संचालक, महिला संचालक, नामनिर्देशित संचालक, कार्यकारी संचालक, अकार्यकारी संचालक आणि स्वतंत्र संचालक, अल्पसंख्याक भागधारकांचे संचालक, असे किती 10 प्रकार पडतात. कुणाचे तर संचालकांचे प्रकार किती पडतात, 10 प्रकार पडतात. तर हे जे संचालकांचे प्रकार आहे तर त्याचा आपण अभ्यास सविस्तरपणे पुढच्या लेसनमध्ये पाहूया. आज आपण थोडक्यात आपण काय पाहिलं, संचालक म्हणजे काय, त्याचबरोबर संचालक कोण होऊ शकतं आणि संचालक होण्यासाठी आपल्याला काय आवश्यक असतं, तर संचालक ओळख क्रमांक काय असतो, आवश्यक असतो. मग ते संचालक ओळख क्रमांक म्हणजे काय, त्याचबरोबर संचालक ओळख क्रमांकाचे महत्त्व याचा आपण अभ्यास केलेला आहे. तरी आज आपण इथेच थांबूया.